मला नारायण राणे बनायचं आहे. एवढं सोपं आहे? 3 वर्षात 4 वर्षात नारायण राणे होणं सोपं आहे? एवढं सोपं नाही ते. लोकांच्या मनात घर केलं पाहिजे तर तुम्ही नारायण राणे होऊ. माझे जे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की त्यांचा राग हा राणेंची पावर कुठेतरी पॉवर कटिंग करण्याचा आहे की राणेंची ताकद कमी करा आणि वरती असं दाखवा बघा सिंधुदुर्ग मी सांभाळतो. मला असं वाटतं की राणे साहेबांचा आदेश हा अंतिम असतो. तुम्ही तो मानायला हवा होता. तुम्ही का मानला नाहीत? तुमच्या मनात काय कपट चाललं आहे, काय कारस्थान चाललं आहे हे शेवटच्या टप्प्यात मी सांगणारच आहे. राणे विरुद्ध राणे करणं, आता ही सगळी आमची जीवाभावाची लोक आहे जे बी जे पीमध्ये आहे. बी जे पीचे 2-3 सोडले तर बी जे पीकडे लोक कोण होती? पण कुठेतरी एका व्यक्तीमुळे जर हे सगळं लॉस होत असेल तर त्या व्यक्तीला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि तो व्यक्ती काय करतो हे जनतेला कळलं पाहिजे. म्हणून हा सांगण्याचा प्रयत्न की समोरच्या उमेदवाराने जात प्रमाणपत्र हे कसं खोटं दाखवलं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी. जर सुरुवातच आपण खोटं बोलून करतो, आपण काय लोकांची सेवा करणार आहोत? आपण आमचं महायुती सरकार करू शकलं. आम्ही जे काय कामाची डिलिव्हरी दिली त्या विश्वासावर आणि त्या रिपोर्ट कार्डावर आम्ही मतं मागायला जनतेच्या कोर्टात गेलेलो. त्या जिल्हाध्यक्षांनी काय सांगितलं की कार्यकर्त्यांची मागणी होती की आम्हाला युती नको आहे. बरोबर आहे. रत्नागिरीमध्ये तुमचे कार्यकर्ते काय पाकिस्तानमधून आले? तुम्ही फक्त राणे साहेबांच्या तोंडातून येऊ दे की निलेश तू असं असं करायचं आहे तुला. उद्या म्हटले असते भारतीय जनता पक्षाचा इकडे नगराध्यक्ष निलेश उमेदवारी तू सोडून दे, एका झटक्यात हसतमुखाने सोडून दिली असती. मी काय माझ्या सगळ्या सहकार्याने. आमदार पद हे केवळ मिरवायचं पद नाही तर आपल्या मतदारसंघाचा कायापालट करून हे पद सिद्ध करून दाखवायचं असतं. आणि याच विचारातून कुडाळ मालवणचे मतदारसंघात विकासाचा झंझावात आणणारे शिवसेनेचे फायरब्रँड नेतृत्व आमदार निलेशजी राणे आपल्यासोबत आहेत. निलेशजी, कोकण सल्ल्यामध्ये आपलं खूप खूप स्वागत. आता लोकसभा लोकसभेनंतर आपण खासदार होता. खासदारकीनंतर 10 वर्ष आपण संघर्ष केलात आणि त्यानंतर आता आमदार झालेला आहात. विधानसभेतला आता 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे आमदार म्हणून. या वर्षभरात आपण जी काय अभ्यासू भाषणे केली त्याची सगळ्यांनाच कौतुक केलं. अगदी ज्येष्ठ आमदार असतील सभागृहातील, त्यासह विरोधी पक्षातील आमदारांनी सुद्धा आपल्या भाषणाचं कौतुक केलेलं आहे. एकंदरीत ह्या वर्षभराचा सभागृहातील काय अनुभव होता आणि सभागृहाच्या बाहेरील मतदारसंघातील विकास कामांसोबत काय एकंदरीत चर्चा झाली? निवडणुकीमध्ये जे मी बोललो होतो की मी मतदारसंघामध्ये फक्त डेव्हलपमेंट हाच अजेंडा ठेवणार, कुठलाही इतर विषय जो डिस्टर्ब करेल डेव्हलपमेंट ह्या विषयाला मी त्यावरती काही बोलणार नाही. आणि म्हणून मी टीका करायची थांबवली विरोधकांवर. कसलीही मी टीका, किती जरी माझ्यावर टीका झाली मी तरी त्यांच्या टीकेला उत्तर देत नाही. निवडणुकीचा काळ वेगळा असतो, काही ठिकाणी उत्तर द्यावी लागतात, नाहीतर लोकांचा एक गैरसमज होतो की त्यांची बाजू खरी आहे की काय. म्हणून निवडणुकीला काही गोष्टींचं स्पष्टीकरण करावं लागतं. पण मी जेव्हा निवडणुकीमध्ये जिंकलो तेव्हाच मी ठरवलं की मी कोणावरही टीका करणार नाही आणि ॲजेंडा हा कुडाळ मालवणचा ठेवणार. त्याच्या बाहेर मला जायचं नाही. कारण का जेव्हा मी आमदार नव्हतो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बॅकलॉग आहे आपल्या ह्या मतदारसंघामध्ये, हे मला वेळोवेळी जाणवत होतं. मी कुठल्याही पदावर नव्हतो तरी माहिती घेत होतो वर्तमानपत्रातून, तुमच्या सगळ्या चॅनलवरून. मतदारसंघाची एक भयानक परिस्थिती तयार झाली होती. मतदारसंघ आजारी पडत होता. म्हणून मला वाटलं की आता इतर कुठे लक्ष देणं बरोबर नाही, तू मतदारसंघावरच लक्ष दिलं पाहिजे. मग मला सभागृहात जाण्याचा योग आला. मला लोकसभेचा खूप फायदा झाला. मी जेव्हा लोकसभेचा सभागृह बघितला त्याचा खूप फायदा मला इकडे झाला. कारण का नियम जवळपास सारखे आहेत, फक्त नावं वेगवेगळी आहेत. मी ठरवलं की जे काही प्रश्न मला बोलता येतील वेगवेगळ्या आयुधांच्या माध्यमातून ते मी सगळे सभागृहात ठेवणार. आणि मंत्री जे आहेत संबंधित खात्याचे विभागाचे त्यांच्याशी फॉलोअप ठेवणार. नुसतं बोलून होत नसतं,
तर त्याच्यामागे एक फॉलोअप असतो. सचिवांशी बोलावं लागतं, त्या त्या विभागाच्या सेक्रेटरी आणि ऑफिसरांची तुमचा फॉलोअप त्यांच्याशी हवा असतो. योगायोगाने सन्मान्य शिंदेसाहेबांच्या आशीर्वादाने कुठेही मी माझं पत्र दिलं की मी भेटायला गेलो तर असं काम झालं नाही असं एकही ठिकाणी झालेलं नाही. सन्मान्य राणेसाहेबांचं आडनाव आहे माझ्या नावाला लागलेलं, त्याचा फायदा तर होतोच, पण विकास काम हेच केंद्रबिंदू ठेवून मी मैदानात उतरलो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये निधी कुठल्या हेडखाली येईल, आपण कुठे कमी पडतो आहे, काही तज्ज्ञांना मी विचारलं, काही कन्सल्टंट मी नेमले, मंत्रालयाचे काही अधिकारी मी त्यांना विचारलं, काही ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांना विचारलं की साहेब कुठून सुरुवात करायची, कशी करायची आणि ती दिशा काय असावी. तर त्यांनी मला काही विषय दिले की निलेश अमुक अमुक विषय आहे, मग त्याच्यामध्ये मच्छीमारांचा विषय आला, त्याच्यामध्ये मग रस्त्यांचा विषय आला, अनेक पर्यटनाच्या माध्यमातून तुमच्या आपल्या सिव्हिल हॉस्पिटलचे विषय आले, असे खूप विषय हे मला बोलता आले. लाईटचा विषय, MSCBचा विषय, आज जे अंडरग्राऊंड केबलिंग आपण जे बघतो आहे त्या सगळं अंडरग्राऊंड केबलिंग ह्याच सरकारने दिलेलं आहे आणि तो विषय मागच्या अधिवेशनात मी मांडला. म्हणजे रिस्पॉन्स ह्या युती सरकारने मला एवढं चांगलं दिलं की त्याचा इम्पॅक्ट मतदारसंघावर पडतो आहे. काही ठिकाणी अजून भरपूर कामं करणं गरजेचं आहे, कारण का झालं काही नाही. पण ते रडत न बसता आपल्याला आता काय करायचं आहे एवढं फक्त लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आता हा मालवण आणि धामापूर काळसे चौके तो रस्ता 10 वर्षात तो रस्ता कधीच दुरुस्त झाला नाही, त्याचं सॉईल टेस्टिंग झालेलं नाही. आपण एवढ्या थराचे रस्ते बनवतो आहे, तिथे आजूबाजूला मँग्रोव्ज आहेत, आजूबाजूला तलाव आहेत, मध्ये गावं आहेत, डोंगरं आहेत, त्याचा अभ्यासच झालेला नाही. म्हणून ती जमीन भुसभुशीत झाली, ते रस्ते खचतात, दरवर्षी दुरुस्तीला येतात. त्याच्यामध्ये मी काही तज्ज्ञांना विचारलं, माझे काही ओळखीचे आहेत जे इंजिनियर आहेत, मी विचारलं ही जमीन का खचते. नुसतं पैसे आणणं हा भाग नसतो, पैसे दरवर्षी एकाच विषयाला आणणं, मग मलाही वाटतं की कुठे ना कुठेतरी ते बरोबर नाही. अमेरिकेमध्ये बर्फ पडतो पण तिकडचे रस्ते कधी खराब होत नाही, तिथे 4-4 महिने बर्फ असतो. मग माझ्याकडचे रस्ते का खराब व्हावे. माझं कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरशी चहाचे पण संबंध नाहीत, पण कॉन्ट्रॅक्टर हे चुकीचे आहेत असंही समजणारा मी माणूस नाही, पण चुकीचं काम केलं तर मी तुम्हाला सोडणार नाही, ही समज त्यांना मी दिलेली आहे. मग त्या तज्ज्ञांच्या माध्यमातून आपण ते सगळं करेक्शन करून घेतलं. तो फंड कुठे लागेल, कसा लागेल, ह्याचा एक पुऱ्या जिल्ह्याचा आढावा, उद्या बेरोजगारी, नोकरीधंदे याच्यासाठी मी सन्माननीय उदयजी सामंत यांना प्रस्ताव ठेवला. साहेब कुडाळ MIDC आहे, कुडाळ MIDCच्या माध्यमातून आम्हाला हा जो रोजगाराचा विषय आहे, तुम्ही वेगवेगळ्या कंपन्या तुमच्याकडे येत असतात, त्या कंपन्या तुम्ही इकडे पर्यावरणाला हानी न पोचणाऱ्या कंपन्या इकडे जर तुम्ही आणल्यात, फूड प्रोसेसिंगच्या आणल्यात, तर आम्हाला मोठा फायदा इथे रोजगाराला होऊ शकतो. त्या सगळ्या बाजूने, आणि त्यांनी मला तसा सकारात्मक प्रतिसादही दिलेला आहे. प्रत्येक मंत्र्यांनी आमच्या महायुतीच्या सरकारने, अगदी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांपर्यंत, शिंदेसाहेब तर आमचे आहेतच, पक्षप्रमुखच आहेत, पण ह्या सगळ्या स्तरावर माझं काम चालू आहे आणि तोच अजेंडा घेऊन मी पुढे चाललो आहे. गेली अनेक वर्ष म्हणजे आरोग्याचा जो प्रश्न आहे, गेली अनेक वर्ष हा प्रश्न आहे, हा काय आताचा प्रश्न नाही आहे, परंतु आरोग्याच्या बाबतीत सुद्धा आपण विधानसभेत आरोग्याची व्यवस्था आहे त्याची चिरपाडी विधानसभेत केलेली होती. आता शासकीय मेडिकल कॉलेज असेल आणि जिल्हा रुग्णालय हे दोन्ही शासकीय मेडिकलला सगळं वर्ग झालेलं आहे. कशा पद्धतीने आरोग्याचा प्रश्न निकाली लागेल आणि गोवावारी इथली जिल्हावासियांची कधी थांबेल. बघा, तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जर आठवत असेल तर हे राजकीय विषय म्हणून हा मेडिकल कॉलेजचा विषय सुरू झाला. त्यांना कुठेतरी वाटत होतं की आमचं मेडिकल कॉलेज आहे तर हे गव्हर्नमेंट गेलं तर आमचं नुकसान होईल. पण मी त्यावेळेसही बोललो होतो, 50 कॉलेजेस, मेडिकल कॉलेज जरी जिल्ह्यात आले तरी नुकसानीचा विषयच येत नाही, कारण का एवढी डिमांड आहे. सेंट्रलाइज ॲडमिशन आहे, आमच्या हातात पण तशी ॲडमिशन नाही. सेंट्रलाइज ॲडमिशन असल्यामुळे 50 जरी कॉलेज मेडिकल आले आपल्या जिल्ह्यामध्ये, सगळ्यांचा फायदा होणार, सगळ्यांना त्याच्यातून स्टुडंट मिळणार. आणि सेंट्रलाइज ॲडमिशन आहे, मला वाटतंय म्हणून ॲडमिशन मी देत नाही आहे, हे काही लोकांना माहीत नव्हतं, तिथून ती सुरुवात झाली. नंतर मी बघितलं जेव्हा सेटअप झाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा, तर सिव्हिल हॉस्पिटलची गरिबांची व्यवस्था आहे ती
ती उचलून तुम्ही जर मेडिकल कॉलेजच्या व्यवस्थेच्या घशात घालणार असाल तर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलही बिघडवलं आणि मेडिकल हॉस्पिटलही बिघडवलं. आजची जी मेडिकल कॉलेजची जी अवस्था आहे, मी सभागृहातही बोललेलो आहे की आपण काय कंपाऊंडर याच्यातून निर्माण करणार आहोत का? डॉक्टर कसे निर्माण होतील? डॉक्टर निर्माण करायला तुम्हाला जो दर्जा लागतो, जे क्लास लागतो, तसे स्टुडंट बाहेर पडले तर तसे उद्याचे क्लिनिक आणि हॉस्पिटल बाहेर पडतील, तसे डॉक्टर बाहेर पडतील. तुम्ही जाऊन बघा काय अवस्थेमध्ये आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ साहेब सभागृहात बोलले आणि त्यानंतर 2 वेळा आम्हाला इकडे मीटिंगला अधिकारी पाठवले. 2 वेळा आम्ही मेडिकल कॉलेजच्या ह्याच्यामध्ये बसलो, प्रिमायसेसमध्ये बसलो, ती मीटिंग घेतली, नवीन अधिकारी नेमले, डीन नवीन नेमले आणि एक व्यवस्था सुरू झाली जी एकदमच ठप्प पडली होती. म्हणजे कॅन्टीनची पण साधी व्यवस्था नाही. तुम्हाला मी मोठी गोष्ट सांगत नाही, तुम्ही तपासून घ्या. म्हणजे काही स्टुडंट जे बिचारे खरोखर म्हणजे त्यांना शिकायची इच्छा आहे, त्यांना मग आम्ही आमच्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये फ्री ऑफ कॉस्ट शिकवायला लागलो काही क्लासेस. मी जाणीवपूर्वक म्हणतो आहे, ऑन कॅमेरा म्हणतो आहे. जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये जे काही स्टुडंट शिकतायत त्यांना तिकडे बरोबर शिक्षण मिळत नाही, म्हणून आम्हाला काही वेळेला आमच्याकडे शिकवावं लागतं फ्री ऑफ कॉस्ट. आम्ही ते करतो आहे, करणार, आपल्या जिल्ह्यातलं ही व्यवस्था बिघडू नये म्हणून. पण जर तुमच्याकडे व्यवस्था नव्हती त्या काळात, मग तुम्ही काय एवढं सगळं डोक्यावर घेतलं? माझा विषय तो होता. आता घेतला आहे ना, ठीक आहे, टीका करण्याच्या पलीकडे गेलं पाहिजे. आज 11 लाख फुटाचं बांधकाम तिकडे जे आपण चालू केलेलं आहे त्याचं कम्प्लिशन झालं पाहिजे. अजूनपर्यंत ती आता चालू आहे, काम चालू आहे, त्याच्यावरती निधी अलॉट झालेला आहे, काम एकाएक चालू आहे सगळं. पण हे लवकर झालं पाहिजे. त्या आता बघा, कोविडच्या काळानंतर जी मुलं ॲडमिशन घेतात त्यांचं काय भविष्य? कोविडच्या काळामध्ये जे स्टुडंट होते त्यांचं काय भविष्य आहे? त्यांना कमीच लेखलं जाणार. आमचा प्रयत्न असा आहे की त्यांना आत्ता तरी शिक्षण दर्जेदार दिलं. त्यांना कॅन्टीनची व्यवस्था नव्हती, त्यांना राहण्याची व्यवस्था नव्हती. ते बिचारे इकडे तिकडे रेंटवर घरं घेऊन, आता तुम्हाला माहिती आहे रेंटवर ओरसमध्ये किती घरं मिळणार आहेत. मला कुठेतरी वाटलं की नाही, ही व्यवस्था मुलांसाठी बरोबर नाही, म्हणून मी तो अंगावर घेतला विषय की ही व्यवस्था आपण सुधारणार, काही करून आपण सुधारणार. आणि मला या गोष्टीचा आनंद होतो आहे सांगताना की आता सुरुवात चांगली झालेली आहे. तुम्हाला एक इमारत जी आता नवीन तयार झाली तिकडे आता व्यवस्था चांगली करायचा प्रयत्न केलेला आहे. 4-5 क्लासरूम, 4-5 लॅबोरेटरी आणि ते सगळ्या गोष्टी तिकडे आता होत आहेत, झाल्या आहेत, चालू झाल्या आहेत. पण ते कम्प्लिशन होईपर्यंत मला समाधान वाटणार नाही. पण तो विषय अंगावर घेतल्याशिवाय होणार नव्हता, म्हणून मी तो अंगावर घेतला. शासकीय मेडिकल कॉलेज आणि जिल्हा रुग्णालय हे वेगवेगळं व्हावं अशी लोकांची मागणी आहे. मग त्या दृष्टीने कसं काय पावलं उचललं? बघा, लक्षात घ्या, तुम्ही आता ऑलरेडी 11 लाख फुटाचं बांधकाम सुरू आहे. त्याच्यामध्ये मेडिकल कॉलेज पण आहे, सिव्हिल हॉस्पिटलचं पण आहे. लक्षात घ्या, बाजूबाजूला. आमचं म्हणणं होतं सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथेच राहू द्या, ती व्यवस्था त्याला हाय स्टँडर्डचं करा, बरोबर, त्याचा स्टँडर्ड वाढवा. पण सिव्हिल हॉस्पिटल तिथून हलवण्याचं काय कारणच नाही. आमचा प्रयत्न आहे तिथेच राहावं. पण हे जे काय बांधकाम होतं आहे तिथे जर आपल्याला सगळ्या सुविधा इकडे न डिस्टर्ब करता तिथे सुरू झाल्या आणि मग इथे हात टाकला तर ठीक आहे. पण तुम्ही जर सायमल्टेनियसली इकडेही खराब करताय आणि तिकडे चालू करताय, असं आम्ही होऊ देणार नाही. व्यवस्था ही दर्जेदार मिळाली पाहिजे. तुम्ही तिकडे दर्जेदार करा, मग इकडचं शिफ्टिंग करा, आमची काय हरकत नाही. विजेचा प्रश्न आपण म्हटलात, पावसाळ्यात आपण बघितलं 4-5 दिवस अंधारात राहावं लागतं. आपण विधानसभेत सभागृहात हा प्रश्न उपस्थित केला, त्यानंतर ऊर्जा राज्यमंत्र्यांनी मिटिंगसुद्धा आपल्या मागणीनुसार लावली. याचा फायदा मालवणसह संपूर्ण कोकणाला होणार आहे आणि आता कामसुद्धा भूमिगत वीज वाहिनीचं सुरू झालेलं आहे. कशा पद्धतीने भविष्यातील जिल्ह्यातील विजेचा प्रश्न मार्गी लागेल? आपल्याला जर आठवत असेल, मी सभागृहामध्ये जेव्हा हा इलेक्ट्रिफिकेशनचा विषय घेतला तेव्हा तिकडे जे उत्तर आम्हाला मिळालं, राज्यमंत्री सन्माननीय बोर्डीकर मॅडम यांनी जे उत्तर आतमध्ये दिलं समाधानकारक दिलं. आणि त्यानंतर ते फक्त त्याच्यावर थांबल्या नाहीत, तर मीटिंग देखील लावून दिली आमची. सगळ्या आधी त्या स्वतः हजर होत्या. सन्माननीय योगेशजी कदम हजर होते, सन्माननीय दीपकजी केसरकर हजर होते आणि कोकणातले काही आमदार हजर होते. आम्ही त्यांच्यासमोर आमचं काय, कोकणाचं काय अवस्था आहे, व्यवस्था तर सोडून द्या, अवस्था काय हे सांगण्याचा मी तिकडे प्रयत्न केला, सुरुवात केली. आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये
आपल्याला सांगून आश्चर्य वाटेल की फक्त 4 सबस्टेशन आहे. मागच्या 10 वर्षामध्ये एकही सबस्टेशनला मागणी झालेली नाही. मी आजूबाजूच्या मतदारसंघाची मागणी बघितली तर जवळपास प्रत्येकाकडे 10-11च्या वर सबस्टेशन आहेत. ती चांगली गोष्ट आहे. जिथे जिथे लोकसंख्या वाढेल, काही इंडस्ट्री वाढतील, घरं वाढतील, तर तिकडे सबस्टेशन, ट्रान्सफॉर्मर ही सगळी व्यवस्थेचा एक भाग असतो, तो वाढला पाहिजे. आपल्या कुडाळ मालवणमध्ये फक्त 4 आहेत. ते पण काय अवस्थेत आहेत हे मला काही वेगळं सांगायची काही गरज नाही. मी जेव्हा अतिवृष्टीचा पाऊस पडला तेव्हा मी सगळीकडे जिथे जिथे गेलो, मी काही बॉक्स उघडायला लावले, काही ट्रान्सफॉर्मर मी बघितले, काही सर्व्हरच्या ठिकाणी मी स्वतः गेलो. मी व्यवस्था बघून थक्क झालो की ही आपण 21व्या शतकातली व्यवस्था आहे. साप निघत आहेत, ते कप जे असतात, ग्रिल असतात, ते सगळे सडलेले आहेत. मीटर बॉक्स सगळे त्यांचा दर्जा, निकृष्ट दर्जाची इन्फ्रास्ट्रक्चर तिकडे त्यांना सध्या आहे. आम्ही हा सगळा लेखाजोखा घेऊन सचिवांकडे ठेवला की साहेब आम्हाला एवढ्या सबस्टेशनची गरज आहे, आम्हाला एवढ्या ट्रान्सफॉर्मरची गरज आहे. त्याच्यातले 32 आता सिंधुरत्न योजनेतून आपल्याला सँक्शन झाले. 19 ट्रान्सफॉर्मर ऑलरेडी तिकडे अस्तित्वात आहेत. ही आम्ही सगळा जो काय आमच्याकडे रिपोर्ट होता कुडाळ मालवणचा की निवतीतून आपण कशी लाईन खेचू शकतो. मालवण शहरामध्ये जेव्हा 5-6 दिवस लाईट नव्हती, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं फेल आहे, तर त्याच्या जागेवर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर कुठलं हवं आहे, हे सगळं. इवन मोबाईल नेटवर्कचं, आपण मोबाईल नेटवर्क वापरतो अल्काटेलचं. अल्काटेल ही टर्कीमध्ये 1990मध्ये बंद झालेली कंपनी आहे आणि आजपर्यंत आपण अल्काटेलचं इन्फ्रास्ट्रक्चर वापरतो आहे. अतिशय ते फेलच जाणार आहे, त्याच्यामध्ये आउटपुट मिळणारच नाही आहे. आपल्याला वाटतं डोंगरामध्ये येतात म्हणून नेटवर्क जातं, अशी व्यवस्था एरियल ट्रान्समिशनची नसते. जर वीरप्पन जंगलात बसून मोबाईलवर बोलत असेल, लोकांना तिथून जंगलात बसून फोन लावायचा वीरप्पन कितीतरी वर्ष, मग आपण ती व्यवस्था का आपल्या लोकांना टेलिफोनची देऊ शकत नाही? आपण 21व्या शतकात आहोत, शहरात आणि गावात राहणारे लोक आहोत. तर ते सगळं सचिवांना सांगितलं. सचिवांचं सकारात्मक त्याच्यावरती उत्तर आलं की आम्ही, आणि त्याचं कामही तुम्ही बघताय, त्यांचं काम सुरुवात झालेली आहे. 350 कोटीचं हा सगळा कामाचा आवाका आहे. टप्प्याटप्प्याने आपण जिथे आतमध्ये ग्रामीण भागामध्ये जिथे पोल आहेत ते जे पडतात आणि नंतर ते दुरुस्तीला अशक्य होतात आणि म्हणून त्या गावाची त्या वाडीची लाईट 5-5 दिवस 10-10 दिवस नसते. तर आपण ती सगळी व्यवस्था अंडरग्राऊंड करायचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे पोलचा हा विषय येणार नाही, कुठेही एक दिवस पण इलेक्ट्रिसिटी खंडित होणार नाही. आम्ही स्टेबलायझर मागितलेत. कधीकधी लाईटीचा दाब कमी होतो, शॉर्ट सर्किट होऊ शकतं, ते स्टेबलायझर लागतात त्याला. जसं ट्रान्सफॉर्मर एक फॅसिलिटी असते तशी स्टेबलायझर एक फॅसिलिटी असते. पश्चिम घाटात आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. मी बोललो आमच्या कोकणात का नाही? आमच्याकडे आग लागते, शॉर्ट सर्किट होतं, आम्हालाही ती फॅसिलिटी पाहिजे. तर ते स्टेबलायझर पण आपण लावायला सुरुवात केली. म्हणजे नुसतं सबस्टेशन आलं म्हणजे सगळी व्यवस्था झाली अशातला भाग नसतो. लाईट कमी दाबाची कोणाकडे येऊ नये. तुमच्या घरात कमी आणि माझ्या घरात जास्त, कधी माझ्या घरात कमी तुमच्या घरात, हा डिस्टेबलायझेशनचा फार मोठा इश्यू आहे. लोकांना शॉर्ट सर्किटमुळे घरांना आग पण लागलेली आहे. ते स्टेबलाइज करायचा आपण प्रयत्न करतो आहे. असे जवळपास MSEB ह्या विभागाकडे आम्ही 15 ते 16 प्रस्ताव दिलेले आहेत. त्याच्यापैकी सर्वांवर आता काम सुरू आहे. टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याच्यावरती रिझल्ट दिसेल. खरंच आपल्या मतदारसंघात बेरोजगारीचा सुद्धा प्रश्न आहे. कुडाळ MIDC आपल्याकडे आहे. कशा पद्धतीने भविष्यात त्या ठिकाणी प्रकल्प येतील? उद्योगमंत्रीसुद्धा उदय सामंत आहेत आणि नुकतंच त्यांनी काल पण सांगितलं की मोठ्या प्रमाणात निधी हा दिलेला आहे. कशा पद्धतीने बेरोजगारीची समस्या दूर होईल? सन्मान्य उदय सामंत साहेबांकडे MIDC खातं आहे. रत्नागिरीमध्ये जर तुम्ही बघितलं, रत्नागिरी MIDCमध्ये काही नवीन नोटिफिकेशन MIDCने काढलेले आहेत, काही नवीन ॲक्विजिशन MIDCने काढलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये तिथे इन्व्हेस्टमेंट सुरू झालेली आहे. आम्ही जेव्हा वाचली बघितली तेव्हा आम्ही सामंत साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये MIDCची उलाढाल तिकडे इन्व्हेस्टमेंटची सुरू करताय, तर आमच्याकडे कुडाळ MIDC अनेक वर्षांपासून जे आजारी आहे त्यांना रिवाईव्ह करणं गरजेचं आहे. काही लोन रिस्ट्रक्चर करण्याचं गरजेचे आहे. तर आपण नवीन इंडस्ट्री तर आम्हाला द्याच रोजगारासाठी,
पण काही रिस्ट्रक्चरिंगची गरज आहे MIDCमध्ये, त्या रिस्ट्रक्चर पण आम्हाला करून द्या. MIDCमध्ये आत्ता सध्याची व्यवस्था जर तुम्ही बघितली ती काय समाधानकारक नाही. कोणाची तरी घरं असणं, कोणाची तरी तिकडे म्हणतात ना, फक्त शोरूम म्हणजे MIDC नाही, त्याच्यातून काहीतरी मॅन्युफॅक्चरिंग निर्माण झालं पाहिजे, रोजगाराची संधी तिथे तयार झाल्या पाहिजे. म्हणून आमचा तो प्रयत्न आहे की MIDCच्या माध्यमातून उदयजी सामंतसाहेब असतील किंवा सन्माननीय शिंदेसाहेब असतील, त्यांच्या डिपार्टमेंटमधून मोठ्या प्रमाणामध्ये इथे इन्व्हेस्टमेंट येऊ शकतं. माझे स्वतःचे प्रयत्न जिथे जिथे माझी आणि राणेसाहेबांची जिथे लिंक आहे त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे. तुम्ही MIDCमध्ये या, कारण का बाहेर जमीन घ्यायला गेलं तर लोकांना चुकीचा गैरसमज होतो. मग त्या जमिनीच्या त्या ह्याच्यामध्येच नाव खराब होतं आणि मग लोकांचा गैरसमज होतो. त्याच्यापेक्षा MIDC ही नोटिफाईड जमीन असल्यामुळे MIDCमध्ये अगोदर इंडस्ट्री येऊ द्या आणि इंडस्ट्री आल्यानंतर मग आपण बाहेरचं बघू. हा आमचा हेतू राणेसाहेबांचा असेल, माझा असेल, सामंतसाहेबांचा असेल आणि शिंदेसाहेबांचा, की सिंधुदुर्गात आता इन्व्हेस्टमेंट पहिली कुडाळ MIDCच्या माध्यमातून येऊ द्या. जुनी MIDC आहे आणि हायवेच्या जवळ आहे, म्हणून आम्ही पाण्याची व्यवस्था 24 आवर्स वॉटर कनेक्शन आणि वॉटर सप्लाय आणि 24 आवर्स इलेक्ट्रिसिटी सप्लाय. त्याच्यामध्ये 1 मिनिट आहे, कारण का त्यांना बॅकअप त्यांना स्ट्रॉंग लागतो. एकही मिनिटाचं इलेक्ट्रिकल सप्लाय डिस्कंटिन्यू झालेलं कुठल्याही इंडस्ट्रीला चालत नाही. ते इन्व्हेस्टमेंट करताना बघतात की तुमच्याकडे पाणी सप्लाय, वॉटर सप्लाय 24 तास आहे का, तुमच्याकडे इलेक्ट्रिकल सप्लाय 24 तास आहे का, तुम्हाला काय आजूबाजूला कोण ॲजिटेशन करणार नाही, लोक कुठे काही डिस्टर्ब होणार नाही, हे सगळं बघितल्यानंतर लोक इन्व्हेस्टमेंट करतात. नाजूक विषय असतो हा. आपण त्यांना कन्व्हिन्स करणं गरजेचं असतं की साहेब तुम्ही इकडे या, इकडे तुम्ही मुलांना आमच्या नोकऱ्या द्या, स्थानिक मुलांना नोकऱ्या द्या, तुम्हाला जे वातावरण इकडे लागेल ते आम्ही पोषक वातावरण तयार करायचा आम्ही इथे प्रयत्न करतोय. पण पहिला हात आम्ही ऑलरेडी कुडाळ MIDCमध्ये घातलेला आहे की इकडे इंडस्ट्री यावी आणि इकडून नोकऱ्या ज्या काय आम्हाला द्यायच्यात ते इकडून निर्माण व्हाव्यात. पर्यटन, मालवण ही पर्यटन जिल्ह्याची राजधानी आहे, पर्यटन राजधानी. आणि आपण सभागृहात सुद्धा म्हटलेलं होतं की पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असलं तरी मालवण हे पर्यटन क्षेत्र आहे, त्यामुळे त्याच प्रमाणात आपल्याला निधी हवा आहे. कशाप्रमाणे पद्धतीने मालवणच्या पर्यटनाला हातभार लागेल आणि कशा पर्यटनातून विकास होईल? पर्यटन म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ, बेसिक अर्थ तुम्हाला समजून घ्यावं लागेल. ते म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, स्वच्छता. इन्फ्रास्ट्रक्चर जर आपण चांगलं, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं देऊ शकलो, लोकांना इथे यावंसं वाटलं, स्वच्छ शहर, इन्फ्रास्ट्रक्चर चारी कुठेही पोचू शकतो, कुठेही जाऊ शकतो, चांगली व्यवस्था उभी झालेली आहे, चांगले स्ट्रक्चर उभे झालेले आहेत आणि पर्यटनाच्या माध्यमातून ऑलरेडी आपल्या कोकणामध्ये बघण्यासारखं भरपूर काय आहे. सिंधुदुर्ग किल्ला तर आहेच, किल्ल्याच्या व्यतिरिक्त एवढ्या काय गोष्टी करण्या आणि बघण्यासारख्या आहेत की लोकांना माहिती आहे की आम्हाला कोकणात जायचं आहे. पण त्यांना आपल्या फॅमिलीबरोबर आल्यानंतर त्यांना तशी हॉटेलची व्यवस्था, स्वच्छता, इकडे आल्यानंतर ट्रान्सपोर्टेशन, कुठे त्यांना जवळच्या जवळ जायचं आहे तर त्यांना कसं जायचं, ते गाईड, त्याचं गायडन्स, साईनबोर्ड, हा सगळा इन्फ्रास्ट्रक्चरचा भाग असतो. म्हणून आम्ही जेव्हा मालवण शहराच्या विकासाचा विषय बोलतो, मेन काय की नगरोत्थान हा जो निधी असतो, हा जो तुम्ही जो उल्लेख केला पंढरपूरचा, आम्ही म्हणत नाही पंढरपूरसारख्या तीर्थक्षेत्राचे पैसे कमी करा, 75 आहेत ते 85 करा, कारण का पंढरपूर आहे, बरोबर, आपलं स्थान आहे, ते आपलं श्रद्धास्थान आहे. पण कोकणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो पर्यटक येतो, हे पर्यटन क्षेत्र आहे. तर आपण पर्यटनासाठी कधी विचार करणार आहोत? इन्फ्रास्ट्रक्चर बांधण्यासाठी, बाकी सगळ्या व्यवस्था उभ्या करण्यासाठी आम्हाला किमान प्रत्येक नगरपंचायत, नगर परिषदेला 20-20 कोटी रुपये मिळाले पाहिजे. 1.5, 2, 5, 6 कोटीमध्ये होणार नाही. बेसिक दुरुस्त्या होतील, दुरुस्तीने शहर चांगलं होणार नाही. तर आमची मागणी अशी होती आणि हे मी सभागृहात देखील बोललो की आपण जर नगरपंचायतीला काही ठिकाणी जास्त पैसे देतो आहे तर तुम्ही फुटफॉल बघा किती आहे. आज मालवणमध्ये येणारा पर्यटक तुम्ही मोजा किती लाखात आहे, दर महिन्याला किती येतो, दर वर्षाला किती येतो. तर त्यांची व्यवस्था आणि त्याच्यातून एक इन्कम तयार करणं हे सरकारचं काम आहे. हे सगळं इन्कम हे सरकारलाच जाणार आहे, हे काय कोणाच्या वैयक्तिक खिशात जाणार नाही. पण तसं आपण दिलं पाहिजे ना, आपण दिलं पाहिजे. तर सगळ्या गोष्टी इकडे आपण दाखवण्यासारख्या आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. साऊथ आफ्रिकेला मी एकदा कुठेतरी गेलो होतो, मला वाटतं जोहान्सबर्गला किंवा कुठेतरी गेलो होतो. तर एक डोंगर
बघण्यासाठी आम्हाला तिकडे काहीतरी $100 $200 द्यावे लागले. मी डोंगराच्या वरपर्यंत गेलो, त्यांची ती पायवाट असते, वरपर्यंत गेलो, फक्त स्वच्छ होतं ते, बाकी डोंगर होता. मी बोललो ह्याच्यात बघण्यासारखं काय आहे? ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने तर माझा कोकण बरा आहे. बघण्यासारखे आमचे हे बॅक वॉटर वगैरे बघतील ना लोक वेडे होतील, पण आपण दाखवत नाही आहे जगाला. मी बोललो हा डोंगर बघायला मी वर आलो आणि $100 दिले. मी बोललो मग माझा कोकण कितीतरी पुढे आहे, फक्त आपण दाखवण्यामध्ये कुठेतरी कमी पडतो, इन्फ्रास्ट्रक्चर देण्यामध्ये. लोकांना कळलं की आता इकडे व्यवस्था आहे. आता वेंगुर्ल्याला फॉरेनर्स यायला लागले. वेंगुर्ल्यामध्ये आमिर खानसारखा ॲक्टर येऊन राहायला लागला. 1-1 लाखाचे रूम वेंगुर्ल्यामध्ये यायला लागले, पण कमी प्रमाणात आहे. तसेच टुरिस्ट, खर्च करणारे टुरिस्ट जर आपल्याला इथे बोलवायचे असतील तर स्वच्छता, कचरामुक्त मालवण, त्याच्यासाठी घन कचऱ्याचा मी प्रकल्प इकडे सुरू केला आहे की मालवणमध्ये कचरा दिसता कामा नाही. बरोबर. जर सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा, दारातून कचरा घेऊन गेले पाहिजे नगरपालिकेची लोक. कचऱ्यासाठी कोणालाही घराच्या बाहेर कचरा टाकणं किंवा कुठेतरी रस्त्यावर कचरा टाकणं ही व्यवस्थाच बंद झाली पाहिजे. ती मानसिकताच बदलली पाहिजे की घराच्या बाहेर येऊन नगरपालिका कचरा घेऊन जाणार, ओला वेगळा आणि सुका वेगळा, आणि त्याचं प्रोसेसिंग झालं पाहिजे नगरपालिकेच्या माध्यमातून. आता मी ₹2 करोड आणलेत, पण ₹2 करोड मी थांबणार नाही. तो प्रकल्प दुर्गंधी न करता, कोणाच्याही म्हणजे तो वास बाहेर न येता, आणि त्याच्यातून एक प्रोसेसिंग की ते जे मटेरियल बाहेर पडतं त्याच्यातून काय आपण जीन्स तयार करू शकतो का. प्लास्टिक बाटल्या, आता मध्ये एक आर्टिकल आलं होतं कुठेतरी, 6 लाख महिन्यातल्या 6 लाख बाटल्या प्लास्टिकच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मिळाल्या. कुठल्या तरी पेपरने, आता ते एक्झॅक्ट मला आठवत नाही, पण 6 लाख प्लास्टिकच्या बाटल्या सिंधुदुर्गात. त्याची विल्हेवाट कुठे करणार आहोत आपण? समुद्र खराब करतोय आपण. तेच मासे कुठेतरी मासे कुरतडणार, तेच मासे आपण खायला घालणार, शरीरावर परिणाम होणार. ही एक सायकल आहे, लक्षात ठेवा. हे जर आपण ABCD टू XYZ नाही गेलो, मधले गाळत बसलो तर कुठलंही वाक्य पूर्ण होणार नाही. त्यासाठी टुरिझम जर आपल्याला नीट करायचं असेल, स्टँडर्ड करायचं असेल, खर्च करणारे टुरिस्ट आपल्याकडे आणायचे असतील, आणि इथे म्हणतात ना की नुसतं न्यूसेन्स करणारे टुरिस्ट नको आहेत आपल्याला. गोवा राज्याने एक निर्णय घेतला, जे टुरिस्ट न्यूसेन्स करायला इकडे येतात, ड्रग्ज करायला इकडे येतात, त्यांना आत्ताच आळा घातला पाहिजे म्हणून गोवा राज्याने नियम केला. तसा नियम आपल्याला इथे ड्रग्ज घेऊन जर कोण आला, उद्या काय ओपन आहे, इथे कुठे पेट्रोलिंग होतं आहे. म्हणजे जिथे टुरिस्ट येतात तिकडे ड्रग्ज पण येऊ शकतात. ते विजिलन्स पण आम्ही SP साहेबांना पण सांगितलं आहे, साहेब किनारपट्टीवर विजिलन्स पाहिजे, वॉटर स्पोर्टच्या आजूबाजूला विजिलन्स पाहिजे. कोण येतं आहे आपल्या मालवणमध्ये, काय घेऊन येतं आहे, खिशात काय घेऊन येतं आहे, बॅगामध्ये काय घेऊन येतं आहे, हे सगळं कळलं पाहिजे. तर आपण टुरिझम, दर्जेदार टुरिझम आपण देऊ शकतो, आणि चांगली लोकं आपल्या मालवणमध्ये यावी ही आमची इच्छा आहे. पर्यटक खरं तर मालवणला येतात, परंतु या विमानतळाने जी आपले येतात ते आपले विमानतळ अजून पूर्ण क्षमतेने सुरू झालेलं नाही. काय अंदाज, म्हणजे कधीपर्यंत आपले विमानतळ हे पूर्णपणे क्षमतेने सुरू होईल? DGCA ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बॉडी आहे. जेव्हा DGCA काय निर्णय घेतं, ॲग्रीमेंट करतं. आता ॲग्रीमेंट करताना तेव्हा खासदार सन्माननीय विनायकजी राऊत होते. DGCAची ॲग्रीमेंट जेव्हा झाली तेव्हा असं त्या ॲग्रीमेंटमध्ये लिहिलं गेलं की पहिले 3 वर्ष आम्ही कुठल्याही प्रायव्हेट एअरलाईनशी आम्ही ॲग्रीमेंट करू शकत नाही. ती अलायन्स एअर नावाची एक छोटी एअरक्राफ्ट, ते पंख्यावाली, त्याला प्रॉपेलर म्हणतात, प्रॉपेलर एअरक्राफ्ट, तीच फक्त आम्ही 3 वर्ष चालवणार. प्रायव्हेट एअरलाईन्सचं जर तुम्ही इकडे ॲग्रीमेंट नाही केलं तर तो फरक पडणार. सुरुवातच तुमची चुकीची झाली तर त्याचा इफेक्ट नंतर पडणार. 3 वर्ष एक कुठली तरी डबकायला आलेली एअरलाईन, विमानाची अवस्था वाईट, मी स्वतः जाणार नाही, मी कोणालाही रेकमेंड करतो तुम्ही जाऊ नका, अशी जर तुम्ही एअरक्राफ्ट दिली, कोण आपला जीव धोक्यात टाकून त्या विमानात बसणार आहे? ॲग्रीमेंट चुकली. आपण ॲग्रीमेंट करताना चिपी टू मुंबई आणि मुंबई टू चिपी असे 2 विमानं पाहिजे, एक सकाळचं एक संध्याकाळचं, तर त्याला कुठेतरी लाईफ येतं, त्याला जिवंतपणा येतो. तुम्ही फक्त 1 रूट कराल, काय होणार आहे त्याच्यामध्ये? लोक नाही करणार. तिथे ऑप्शन आहे, सकाळी गेलेला माणूस परत येऊ शकतो,
संध्याकाळी जर कोणाला जायचं असेल, सकाळी परत यायचं असेल, तेही होऊ शकतं. तुम्ही फक्त वन सिंगल रूट कराल, आपली ॲग्रीमेंट चुकली. 3 वर्षानंतर जेव्हा आम्हाला प्रायव्हेट एअरलाईनची ॲग्रीमेंट करायची होती, सरकार बदललं होतं, तो पण मोपा झालं होतं. बरोबर. आता मोपा फुल फ्लेजेड आपलं एअरपोर्ट आहे. आज तिकडे 45 एअरक्राफ्ट दिवसाचे टेक ऑफ लँड होतात, टेक ऑफ होतात. लँडिंग किती होतं म्हणजे टेक ऑफ लँडिंग जे काय त्यांचा आकडा आहे 45 ते 55, म्हणजे दाबोलीला जेवढे होतात तेवढेच एअरक्राफ्ट इकडून टेक ऑफ लँडिंग करायला लागले. मग आपला चिपी विमानतळाला जे पोषक वातावरण होतं ते आपण 3 वर्ष आपली फुकट घालवली. तेव्हाच जर आपण इकडे हात टाकला असता, प्रायव्हेट एअरलाईनची तेव्हा ॲग्रीमेंट झालं असतं, तर हा सगळा विषय आतापर्यंत मोप्याला विचार करायला लागला असता की आपण इथे एअरपोर्ट उघडायचं की नाही. आता ते झालं. आता काही प्रायव्हेट एअरलाईनची सगळ्यांची चर्चा सुरू आहे. सन्मान्य राणेसाहेब स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत. 2 वेळा एव्हिएशन मिनिस्टरला ते स्वतः जाऊन भेटले, पत्रव्यवहार सुरू आहे. जेवढी कनेक्टिव्हिटी चिपी शिर्डी, चिपी हैदराबाद, चिपी सोलापूर, कोल्हापूर, ही जवळची कनेक्टिव्हिटी आपण जोपर्यंत वाढवत नाही तोपर्यंत त्या एअरपोर्टला जिवंतपणा येणार नाही. आता आमचा प्रयत्न काय, जवळचे सेक्टर जे आहेत टू अँड फ्रो म्हणजे जायला आणि परत यायला असं जर आपण ऑप्शन दिला तर लोक तिकडे यायला वळायला सुरुवात होतील. तोपर्यंत तिकडे वळणं कठीण आहे. आम्हाला ते लक्षात आलेलं आहे. आम्ही जवळचे सेक्टर बघतोय. लवकरात लवकर शिर्डीला, जर तुळजाभवानीला कोणाला जायचं असेल, पंढरपूरला कोणाला जायचं असेल तर सोलापूर, इकडचे तिकडचे जिल्हे कसे जोडता येतील. आता आपल्या विमानतळाला पहिले जिल्हे जोडले पाहिजे. ते जिल्हे जोडले तर मग आपण मुंबई तर सुरू होणारच, पुणा असेल, ह्या सगळ्या सेक्टरवर आपण लक्ष देतो. नाईट लँडिंगची सुविधा कधीपासून कार्यान्वित होईल? नाईट लँडिंग तेव्हाच होणार जेव्हा तुमची इकडे म्हणतात ना, तुम्ही किती टेक ऑफ लँड करता त्याच्यावरती डेन्सिटी किती आहे तुमची एअरपोर्टची, त्या डेन्सिटीवर तुम्हाला नाईट लँडिंग मिळेल. नाईट लँडिंगचा हा काय मोठा प्रश्न नाही आहे. एकदा तुमची डेन्सिटी वाढली की ऑटोमॅटिक नाईट लँडिंगची परवानगी मिळते. मालवण शहरात आपण बघितलं तर की जी विमानतळ झालं हे होईल, पण शहराच्या बाबतीत आपली काय विजन असलेलं किंवा शहराच्या विकास आराखड्याबाबत काय भूमिका असणार? कारण गेल्यावेळी आपण जर बघितलं तर मालवणचा जो अन्यायकारक शहर विकास आराखडा होता तो कुठेतरी आपण समुद्रात बुडू अशा वल्गना त्यावेळी शिवसेना भाजपच्या, त्यावेळीची शिवसेना भाजपमध्ये त्यांनी केलेला होता. मात्र आता त्या शहर विकास आराखड्याला कोण काही बोलत पण नाही किंवा काही पुढे काय झालेलं नाही किंवा तो मंजूर झाला किंवा त्याच्यानंतर त्यांच्याकडून काही वक्तव्य आलेली नाहीत. त्याबाबत काय भूमिका असेल? मी ह्या शहरासाठी आमचं शिवसेनेचं जे विजन आहे ते 2 दिवसात शहरासमोर ठेवणार आहे. त्याला तुम्ही विकास आराखड्याचं नाव द्या किंवा काही नाव द्या, एक विजन डॉक्युमेंट म्हणून मी प्रतिष्ठित नागरिक असतील, शहरातले वेगवेगळ्या स्तरावर काम करणारे नागरिक असतील, मी नागरिकांसमोर ठेवणार आहे. काही लोकांनी ज्यांनी आराखडा वाचलाही नसेल, बघितलाही नसेल, कळतही नसेल ना, अशा लोकांनी पण विरोध केला असेल. हे काय नकारता येत नाही. आपल्याकडे लोक इंटरनॅशनल आहेत. काही लोक ते वाचतसुद्धा नाही, बघतसुद्धा नाही, त्यांना काय कळतसुद्धा नाही, तरी ते त्याच्यावर बोलत असतात. आपण कोणावरही अन्याय करणार नाही. विजन डॉक्युमेंट ठेवत असताना 1% कोणाचं नुकसान होणार नाही, कोणाला गालबोट लागणार नाही, असा आपण विजन डॉक्युमेंट शहरासमोर ठेवतो आहे. ते फक्त पारंपरिक पद्धतीने मी ठेवणार नाही आहे. आता मी गव्हर्नमेंटकडून काय घेऊन येऊ शकतो, त्याचं इम्प्लिमेंट करू शकतो, असा विजन डॉक्युमेंट मी नागरिकांसमोर ठेवणार आहे. त्याच्यामध्ये नागरी सुविधा ज्या 18 एम्युनिटीज असतात त्या 18 एम्युनिटीज मी कशा देणार. शहराला रिंग रोडची गरज आहे. एक बाजूला देवबागला गेला पाहिजे, एका बाजूला कोळमच्या पुलाच्या त्या पलीकडे गेला पाहिजे, म्हणजे मालवण कसाल रोड त्याची डेन्सिटी, त्याचं ट्रॅफिक कमी होणार. आज लोकांना फार मोठी अडचण आहे. तिथेच मी जर रस्ता मोठा करायला गेलो तर लोक डिस्टर्ब होणार. मी लोकांना डिस्टर्ब नाही करणार, मी बायपास काढणार आणि तो रिंग रोडशी जोडणार. देवबागला गेलेला माणूस हा देवबागला पोचल्यानंतर आम्ही मॅरिटाईम बोर्डाशी ऑलरेडी आमचा तो प्रस्ताव चालू आहे आणि मान्यताही जवळपास मिळालेली आहे की बॅकवॉटरला लागून जो एक आंबेरीला आणि देवलीला जाणारा जो रस्ता आहे तिथे एक मार्ग आहे, छोटा आहे. आम्ही आता CRZ परवानगी मागितलेली आहे, म्हणजे आलेली गाडी ही U-टर्न न घेता ही डायरेक्ट त्या मार्गाने बाहेर जावी, म्हणजे ट्रॅफिकचा विषय
जो देवबागमुळे तारकर्लीमुळे हा जो काय आपल्याला मालवण शहराला सहन करावा लागतो तो बाहेरच्या बाहेर तिकडे व्यवस्था होईल आणि बाहेरच्या बाहेर गाड्या निघून जातील. हा झाला ट्रॅफिकचा व्यवस्था. घनकचऱ्याचं जसं मी तुम्हाला सांगितलं, कचरामुक्त मालवण, कुठेही कचरा दिसता कामा नये. आता जे जनावर फिरतात म्हणजे मोकाट जनावर आहेत, कुत्रे जे आहेत, आता तुम्हाला निर्बीजीकरण म्हणून एक मोहीम आहे नगरपालिकेची. ते निर्बीजीकरण जे आहे ती मोहीमच फेल का जाते, कारण का ते इंजेक्शनमध्ये काय आहे ते आम्हाला माहीत नाही, ते पाणी आहे की काय आहे ते. एवढ्या मोठ्या संख्येने इकडे कुत्रे फिरत आहेत, तुम्ही संध्याकाळी जाऊ शकत नाही त्या कोळमच्या रस्त्यावर, सागरी महामार्गावर. म्हणजे तिकडे एक वेगळी सोसायटी आहे कुत्र्यांची, ते सोसायटी बनवतील एवढे. मी बोललो हे निर्बीजीकरण जे तुम्ही ड्राईव्ह करता ते 1600 रुपयाला एक इंजेक्शन आहे. मी बोललो त्या इंजेक्शनमध्ये काय आहे ते अजून कमी होत नाही आहे ते अच्छा आम्ही हात लावायला गेलो, जंगलात सोडायला गेलो तर ते प्राणीप्रेमी ते परत काहीतरी केस करतील, सिओनवर केस करतील. मोकाट जनावरांचा विषय आहे, कचऱ्याचा विषय आहे. आपल्याकडे एक दर्जेदार, मी जसं निवडणुकीला बोलवतो, एक MBA इन्स्टिट्यूट यावं. आपण प्रायमरी एज्युकेशन घेतो आहे पण सेकंडरी एज्युकेशनला आपल्याकडे स्कोप नाही. स्पर्धा परीक्षा MPSC UPSCसाठी इथे सेंटर तयार व्हावेत, इकडे ऑप्शन तयार व्हावं, ह्याच्यासाठी मी सेंटर सुरू करणार आहे. माझ्या खाजगी मालमत्तेतून, एकही नगरपालिकेतून मी काही घेणार नाही ह्याच्यातलं. हे जे मी उभं करणार ते हँडओव्हर जरी मी नगरपालिकेला केलं तरी मी नगरपालिकेचा पैसा वापरणार नाही. मी हँडओव्हर करणार नगरपालिकेला. म्हणजे जे काय तुम्हाला जे वापरायचे तसं तुम्ही चांगल्या दर्जाचं वापरा, जिथे मदत लागेल तिथे मी मदत करणार. सगळ्या हेडखाली जसं मी तुम्हाला नगर उत्थानचा उल्लेख केला, ट्रॅफिकचा उल्लेख केला, घन कचरा, मोकाट जनावरं, हा सगळा, आणि एज्युकेशन, मेडिकल फॅसिलिटी. आता आपली इकडे आरोग्य केंद्र आहे, काय अवस्था आहे जाऊन बघा. इथे एक MD फिजिशियन नाही. नियम म्हणतो की एक MD फिजिशियन आरोग्य केंद्रामध्ये असलाच पाहिजे. MBBS नाही म्हणत आहे मी, MD फिजिशियन. फक्त सर्दी ताप खोकला नाही, त्याला सेकंडरी मेडिकल ट्रीटमेंट पण देता आली पाहिजे. व्यवस्था नाही तर हे आम्ही मेडिकल व्यवस्था सुधारणार आहोत. औषधं लागतील, दरवाजापर्यंत औषधं द्यायची असतील, कोणाला डायबिटीज, बेसिक औषधं डायबिटीजची असतील, ब्लड प्रेशरची असतील, हार्ट अटॅकला एक गोळी येते सॉर्बिटॅट म्हणून, ती जिभेखाली ठेवली तर तेवढा एक अर्धा तास मिळतो, माणूस हॉस्पिटलपर्यंत पोचू शकतो. म्हणजे जागेवर कोणाला म्हणजे ती व्यवस्था नसेल तर ती व्यवस्था आपण घरापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. मेडिकल झालं, एज्युकेशन झालं, एक सुंदर शहर दिसावं. रॉक गार्डन असेल, ओपन स्पेसमध्ये आपण काय देऊ शकतो, किनारपट्टी, रस्ता कम बंधारा, म्हणजे प्रॉमेनाड, जसं आपण नरिमन पॉईंटला बघतो. 200-225 कोटीचा प्रस्ताव मॅरिटाईम बोर्डाकडे माझा दिलेला आहे. कुठेही आता नुसते बंधारे बनवू नका, रस्ते कम बंधारे बनवा. त्याच्यावरती ओपन जिम असेल, कुठे डेक असेल, कोणाला सेल्फी काढायचे असतील तिकडे थांबून आपल्या ह्या सगळ्या ह्याच्याकडे बघायचं असेल, कुठे एक असतो ना एक पीक पॉईंट असतो, तो बनवण्यापासून हे सगळे बंधारे, हे सगळं सुशोभीकरण करण्यापासून स्वच्छ शहर, त्याच्यासाठी वेगळ्या, जसं मुंबईला ट्रक फिरतात, आपल्या इकडे तशी व्यवस्था ट्रकची नाही आहे, पण त्याचं कलेक्शन, कचऱ्याचं कलेक्शन झालं तर त्याचं कुठेतरी त्या वास्तूपर्यंत जाणार आणि तिकडे त्याची विल्हेवाट होणार. सगळं आम्ही करायचं आम्ही विचार आहे. शहर विकास आराखडा म्हणजे हा तुम्ही शब्दांमध्ये फक्त अडकू नका. शहरामध्ये आपण बरंच काय करू शकतो, पण ते अजूनपर्यंत प्रयत्न का झाले नाहीत. 10-10 वर्ष आपण इकडे होतो पण आपण प्रयत्न तसे होताना बघितलेले नाहीत. निधी अवेलेबल आहे, निधी कुठेही कमी पडणार नाही, निधी अवेलेबल आहे. प्रायव्हेट लोक येऊन इकडे मालवण एवढं फेमस झालेलं आहे की बंगालची पण लोक इकडे, माझे काही मित्र बंगालची लोक इकडे येऊन सुट्ट्या घालवतात. पण आपण व्यवस्था जर चांगली देऊ शकलो ते तर आपण देणारच आहोत, पण लोकांनी तसा विश्वास ठेवला. हे सगळं तेव्हाच होऊ शकतं जर नगरपालिकेमध्ये आपली टीम बसलेली असेल. ती टीम COना सांगून, CO वरचा पाठपुरावा मंत्रालयाला करून, मंत्रालयामध्ये मी पाठपुरावा करून ते परत नगरपालिकेला पाठवण्याचं जे एक सर्कल असतं, एक सायकल असतो, तो जर पूर्ण झाला तर मालवण, मी तुम्हाला सांगतो, माझा मोठेपणा सांगत नाही, माझ्या सरकारचा मोठेपणा सांगत नाही, मालवणचा चेहरा आता जो आपण बघताय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपण चांगला करू शकतो, एवढं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. मगाशी एक मुद्दा राहिला की आपण मगाशी म्हणाल की रस्त्याचा जो प्रश्न आहे, कारण
आता पाऊस पण होता, पण आता बरेचसे रस्ते आहेत हे खड्डेमय झालेले आहेत. कधी साधारणपणे हे रस्ते सुस्थित होतील आणि मगाशी आपण म्हणत की जास्त काळ टिकतील या दृष्टीने काय पावलं? कारण कुडाळ मालवण जास्त तो आहे आणि मालवण कसाल हे आपले महत्त्वाचे रोड आहे. मे 22ला पावसाळा सुरू झाला महाराष्ट्रामध्ये आणि खास करून कोकणामध्ये. मे 22 म्हणजे एक 20 दिवस पावसाळा आपल्याकडे लवकर सुरू झाला. नोव्हेंबर 9ला किंवा 8ला पावसाळा संपला. 6 महिने आपल्याकडे पाऊस होता. काल पण आपण जर बघितलं असेल, काल आपल्या चौक्याच्या पुढे आणि तो सगळा भाग रानबांबुळीपर्यंत पाऊस होता. हो, कालपर्यंत पाऊस म्हणजे काल पण पाऊस पडला. तुम्ही मला एक कॉन्क्रीटची सिस्टम दाखवा, मेथड दाखवा, एक डांबराचं मेथड दाखवा जे पावसाळ्यात आपण करू शकतो. आता नशिबाचा भाग म्हणा की पाऊसच 6 महिने पडला, पण तरी पण आपण कुठेही थांबलो नाही. दुरुस्तीचे पैसे आपण आणले, पण दुरुस्ती कधी होऊ शकतं? दुरुस्तीला पण मे महिन्यामध्ये जी संधी असते ती संधीच मिळाली नाही आपल्याला. शेवटचे 10 दिवस आपल्याला ती संधीच मिळाली नाही आणि म्हणून आपल्याला ती दुरुस्ती करता आला नाही. आणि ऑलरेडी रस्त्याची क्वालिटी मागच्या म्हणजे मागच्या त्या, आता मी कोणाचं नाव घेत नाही, माझ्या अगोदर जे होते त्यांनी त्या वेळेला दुरुस्ती केली नसल्यामुळे, ते क्वालिटीचे रस्ते बांधले नसल्यामुळे अतिशय खराब झालेलं मी मान्यच करतो. पण आता कुठेतरी ती सुरुवात झालेली आहे. आता पण तुम्ही जर धामापूर, काळसे आणि त्या रस्त्यावर गेलात, 2 कॉन्ट्रॅक्टर वेगवेगळ्या पॅचमध्ये काम करत आहेत. त्यांना सक्त ताकीद दिलेली आहे, जर रस्ता खराब झाला तर मी तुमच्या मागे लागणार. मला तुमची चहा नको, तुमची बिस्किट नको, तुम्ही कुठे राहता मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. माझा रस्ता चांगला करा आणि तो टिकेल असा करा, नाहीतर मग मी तुमच्या मागे लागणार. ब्लॅकलिस्ट करायच्या मागे मी तक्रार करणार. तसाच मालवण कसालचा रस्ता आपण काही ठिकाणी आपण ब्रॉडनिंग मागतोय आणि जिथे जिथे वस्ती आहे तिथे आपण बायपास मागतोय. एक नवीन रस्ताच आपण तिकडे हायवेसारखा तयार करायचा प्रयत्न करतोय कॉन्क्रीटचा. आता जेवढे रस्ते, एक हा धामापूरचा आत्ता सध्याचा हे झाला तर त्याच्यावरती पुढच्या वर्षी मी नवीन प्रस्ताव तयार करून तोही कॉन्क्रीटचा करणार. पण आता तो एवढा खराब झाला आहे की मला तो डांबरीकरणामध्ये म्हणजे डांबरीच करावं लागेल, तेही करणार. जिथे जिथे रस्ते खराब आहेत सगळीकडे निधी अलॉटेड आहे, कुठेही कमी पडणार नाही. पण निसर्गाचं मी काय करू शकत नाही. कॉन्ट्रॅक्टरकडे कारण आहे, अधिकाऱ्याकडे कारण आहे, साहेब पाऊस आहे मी काय करू. त्याच्या पलीकडे जेव्हा हे सगळं, आता जेव्हा पाऊस नाही आहे तेव्हाही काम होतं आहे, म्हणजे 2 तासासाठी जरी नसला तरीही काम होतं. पण 6 महिने कोकणामध्ये पाऊस पडला, ते माझ्या सगळ्या क्षमतेच्या बाहेर होतो तो सगळा विषय. पण आता सगळी कामं 100% पूर्ण होणार. आता जरा थोडं निवडणुकीकडे बोलूया, कारण नगर परिषद निवडणूक आणि त्यानंतर जिल्हा परिषद निवडणूक होऊ घातलेल्या आहे. आता जिल्ह्यातील 3 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत निवडणूक सुरू झालेली आहे. 2 तारीखला मतदान आहे, त्यानंतर निकाल होणार आहे. खरं तर युती व्हावी ही खासदार नारायण राणे यांचीसुद्धा इच्छा होती. आपण सुद्धा बरेच प्रयत्न केले होते, मात्र ती युती झाली नाही. आता स्वबळावर आपण निवडणूक लढत आहे. काय प्रतिसाद आहे आणि कशा पद्धतीने लोकांना आवाहन करा? आम्ही सन्मान्य खासदार राणेसाहेबांचा आशीर्वाद घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरलो. खरी तर स्वबळावर निवडणूक लढायची इच्छा नव्हती. इतके वर्ष आम्ही राणेसाहेबांच्या आदेशावर चाललो. मी आजही कुठेही असलो तरी आमचा पूर्ण पक्ष शिवसेना राणेसाहेबांच्या आदेशावरच चालते. खूप प्रयत्न झाले पण काही त्याच्यामध्ये निकाल लागत नव्हता, दिवस वाया जात होते. म्हणून राणेसाहेब स्वतः बोलले की तुम्ही थांबू नका, निवडणुकीला उतरा. स्वबळावर तर स्वबळावर. आता ते सगळं तुम्हाला माहिती आहे, मी काय परत ते सगळं रिपीट करणार नाही. आता जेव्हापासून आम्ही इकडे मालवण, सावंतवाडी, वेंगुर्ला इथे डायरेक्ट शिवसेना हा पक्ष म्हणून आम्ही मैदानात आहोत आणि कणकवलीमध्ये आम्ही शहर विकास आघाडी म्हणून मैदानात आहोत. प्रतिसाद चांगला दिसतोय. म्हणजे कणकवलीला काल जी सभा झाली ते आपण कोणालाही विचारून घ्या की कशी सभा झाली ती आणि लोकांचा प्रतिसाद कसा होतो. एका सभेमध्ये प्रतिसाद 100% असतो असंही मानणाऱ्यातलं मी नाही. पण एकंदरीत तिकडच्या आमच्या उमेदवारांना आणि इकडच्या आमच्या उमेदवारांना एक पोषक वातावरण आहे निवडून यायचं. आमच्या इकडच्या मालवणच्या उमेदवार ह्या अतिशय शांत, संयमी, कुठेही भ्रष्टाचाराचा डाग न लागलेला आणि सेवाभावी आहेत, विनम्र आहेत, लोकांपर्यंत पोचणारे आहेत आणि पारदर्शक कारभार करतील म्हणून आम्ही त्यांना
आमच्या पक्षातून उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांनी आमच्या पक्षातून उमेदवार म्हणून लढायचं ठरवलं आहे. तेच जर तुम्ही समोर बघितलं, कुठल्याही बाकीच्या उमेदवारांचं बघितलं, तर मी त्याच्यावर आता एक पत्रकार परिषद आता घेणारच आहे की समोरच्या उमेदवारांनी जात प्रमाणपत्र हे कसं खोटं दाखवलं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी. जर सुरुवातच आपण खोटं बोलून करतो, आपण काय लोकांची सेवा करणार आहोत? आपण आपल्या स्वार्थासाठी जर आपण लोकांना गाफील ठेवणार आहोत, खोटं बोलणार आहोत लोकांशी, तर आपण सेवा करू शकणार नाही. असं माझं मत आहे. ते मी आता संध्याकाळी जेव्हा पत्रकार परिषद घेईन तेव्हा बोलीनच. पण जिथे जिथे आम्ही वॉर्डमध्ये जातो आहे, शहरामध्ये फिरतो आहे, लोकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिसतो आहे. लोकांना आता शिवसेनेला मतं टाकायची आहेत. मालवणमध्ये आपला नगराध्यक्ष शिवसेनेचा असावा, नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकावा, हे लोकांच्या मनात आहे असं दिसतं आहे. मी कधी लोकांची मतं गृहीत धरत नाही. मी त्यांचा आदर करतो, सन्मान करतो. इन द एंड तेच नगराध्यक्ष ठरवणार आहे. त्यांनीच मला आमदार बनवलेलं आहे. म्हणून त्यांचा आदर करून ते जे निर्णय घेतील तो योग्यच घेतील आणि आम्हाला सेवा करायची संधी देतील, एवढं मला या निवडणुकीला आणि या निमित्ताने वाटतं. युती तोडण्यामागे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यामुळे युती तुटली असा आरोप आपण केला होता. नेमका युती तोडण्यामागचं त्यांचा गौडबंगाल काय होतं? राणेंवर राग आणि राणेंचा जो काय राणेसाहेबांचं एक मोठं साम्राज्य आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे गट पाडणं, राणे विरुद्ध राणे करणं. आता ही सगळी आमची जीवाभावाची लोक आहे जे बी जे पीमध्ये आहे. बी जे पीचे दोघं तिघं सोडले तर बी जे पीकडे लोक कोण होते? आम्ही यायच्या अगोदर, राणेसाहेब यायच्या अगोदर. आणि बी जे पीतली सगळी लोकं चांगली आहेत, म्हणजे कुटुंबासारखीच आहेत. आम्ही सन्माननीय फडणवीस साहेबांना खूप मानणारी लोक आहोत. पण ह्यांना काय हवं आहे काय कळतच नाही. अच्छा, हे काय फिडिंग करतायत वरच्या नेत्यांना, तेही काय कळायला मार्ग नाही. मला असं वाटतं की राणेसाहेबांचा आदेश हा अंतिम असतो. तुम्ही तो मानायला हवा होता. तुम्ही का मानला नाहीत? तुमच्या मनात काय कपट चाललं आहे, काय कारस्थान चाललं आहे, हे शेवटच्या टप्प्यात मी सांगणारच आहे. पण एवढं सगळं करायची काही गरज नव्हती. सरळ स्ट्रेट फॉरवर्ड निवडणूक होती. सगळं काय मी द्यायला तयार होतो, राणेसाहेब जे म्हणतील तसं. पण ते राणेसाहेबांचं आम्ही नाव घेतोय ना, ह्यांचं घेत नाही, हे यांचं दुखणं आहे. घेणार नाही. त्या माणसाने 35-40 वर्ष राणेसाहेबांनी इकडे मेहनत घेतलेली आहे, संघर्ष केलेला आहे. तुम्ही आता कुठेतरी 3-4 वर्षात येणार आणि तुम्हाला नारायण राणे बनायचं आहे? एवढं सोपं आहे? 3 वर्षात 4 वर्षात नारायण राणे होणं सोपं आहे? एवढं सोपं नाही. ते लोकांच्या मनात घर गेलं पाहिजे तर तुम्ही नारायण राणे होऊ शकता. पैशाच्या जोरावर नाही, कारस्थानं करून नाही. म्हणून मला अतिशय वेदना होतात जेव्हा हे सगळं, कारण का समोरही माझेच आहेत. भाजपचे कुठलेही लोक समोर भेटले की मिठी मारतात. साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहे, पण आमची आता कशी अडचण झाली आहे. मी बोललो अरे बाबा तुमची चूकच नाही, इकडे हे सगळं एका माणसाने केलेलं आहे. आणि हे जर थांबलं नाही ना तर हा वणवा इतर जिल्ह्यांमध्ये लागू नये. आपलं हे कुटुंब राहिलं पाहिजे. भाजप, शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी हे कुटुंबच राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही तडे जाता कामा नाही. हा माझा प्रयत्न आहे. पण हे जे मी आत्ता नाही केलं, जर मी अंगावर हा विषय नाही घेतला, लोक म्हणतात अरे निलेश कशाला प्रदेश अध्यक्ष आहेत. मी विषय प्रदेश अध्यक्षांचा नाही आहे. ही कार्यकर्त्यांची निवडणूक होती. तुम्ही त्यांना का अडचणीत टाकलं? आज राणेसाहेबांचा कार्यकर्ता विरुद्ध राणेसाहेबांचा कार्यकर्ता आहे. असं का केलं? एकाच कुटुंबातले तुम्ही का समोरासमोर उभे केलेत निवडणुकीला? राणेसाहेबांना किती वेदना होत असतील. कारण ह्या बी जे पीमध्येही माझेच उमेदवार आहेत, इकडेही शिवसेनेमध्ये माझेच उमेदवार आहेत. म्हणून जे केलं ते योग्य नाही. पण परत किती बोलावं, काय बोलावं, हे मनालाही माझ्या वेदना होतात. कारण का हे सगळे जे समोरचे मला हे मालवणचे भेटतात, कणकोलीचे भेटतात, सावंतवाडी, सगळे आपलेच आहेत ना बी जे पीवाले. मी कधी त्यांना वेगळं समजत नाही, समजणार देखील नाही. ते माझंच कुटुंब आहे. पण कुठेतरी एका व्यक्तीमुळे जर हे सगळं लॉस होत असेल तर त्या व्यक्तीला कुठेतरी थांबवलं पाहिजे.
आणि तो व्यक्ती काय करतोय हे जनतेला कळलं पाहिजे, म्हणून हा सांगण्याचा प्रयोग आहे. बाजूच्याच रत्नागिरी जिल्ह्यात युती झालेली आहे आणि उदय सामंत इकडचे संपर्क मंत्री आहेत. मात्र रत्नागिरीत युती होते आणि सिंधुदुर्गातच फक्त युती होत नाहीत. म्हणजे नेमकं काय कसला राग प्रदेशाध्यक्ष काढतायत? मला तेच कळत नाही. जे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की त्यांचा राग हा राणेंची पावर कुठेतरी पॉवर कटिंग करण्याचा आहे, की राणेंची ताकद कमी करा आणि वरती असं दाखवा बघा सिंधुदुर्ग मी सांभाळतो. ठीक आहे, रत्नागिरीची अवस्था काय हो, इथे काय कारण सांगितलं त्यांचे, ते कोण जिल्हाध्यक्ष आहेत, प्रभाकर सावंत. त्या जिल्हाध्यक्षांनी काय सांगितलं की कार्यकर्त्यांची मागणी होती की आम्हाला युती नको आहे. बरोबर आहे. रत्नागिरीमध्ये तुमचे कार्यकर्ते काय पाकिस्तानमधून आलेत? ते पाकिस्तानी आहेत काय? तिकडे वाऱ्यावर टाकले. ह्याचा अर्थ काय होतं? रत्नागिरीमध्ये वाऱ्यावर टाकले, युती झाली ना तिकडे, आणि इकडे तुम्ही कार्यकर्त्यांचं नाव सांगताय. सगळं खोटं आहे, हे ढोंग आहे. रत्नागिरीमध्ये तुम्हाला आकडा सांगितला की किती भाजप लढते आहे, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की पुरा जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आपल्या सिंधुदुर्गापेक्षा मोठा आहे, पुरा जिल्ह्यात फक्त 20च्या खाली उमेदवार रिंगणात उतरलेत भारतीय जनता पक्षाचे. 20च्या खाली 18 असू शकतात, 19 असू शकतात. तिकडे चालतं. मग सिंधुदुर्गावर राग का तुमचा? हा माझा विषय होता. जेव्हा तुम्ही एवढ्या कमी सीट तिकडे लढवताय हो, म्हणजे तुम्हाला दिलं हे घ्या आणि लढा, तिकडे तुम्हाला मान्य आहे, ठीक आहे घेतो, मग इकडे का असं करताय? हा तर राणे साहेबांनी प्रेमाने ह्या सगळ्या विषयाला जोडून ठेवले इतके वर्ष, म्हणून मला असं वाटलं की त्यांचा राग आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यावर असेल, आमच्यावर असेल, पण तो राग तुम्ही तुमच्या मनात ठेवायला पाहिजे होता. कार्यकर्त्यांचं नुकसान करायला नको होतं, हा माझा विषय होता. आणि आजही मी त्या विषयावर ठाम आहे की ही युती जी तुटली आहे ती 100% सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांमुळेच तुटली आहे. भाजपचे खासदार नारायण राणे साहेब आहेत. मग या युतीचा निर्णय असेल किंवा या स्वबळाचा निर्णय असेल, भाजपच्या या निर्णय प्रक्रियेत कुठे राणेसाहेब कुठे दिसले नाही, त्यांना डावललं गेलं की काय नेमकं झालं? बघा काय झालं, साहेब इकडे आले, साहेबांनी पत्रकार परिषद घेतली, तुम्हालाही आठवत असेल, तुम्ही असाल त्या पत्रकार परिषदेमध्ये. साहेबांनी निर्णय घेतला महायुतीचा. नंतर साहेबांची तब्येत जरा नरम पडली. आम्ही त्यांना सांगितलं साहेब ह्या स्ट्रेसमुळे नाही, जरा त्यांची नरम पडली तब्येत. तर आम्ही बोललो साहेब तुम्ही रिलॅक्स करा, आम्ही बाकी आता काय युती तुम्ही बोलल्यावर होणार, म्हणून त्यांना आम्ही रिलॅक्स करायला सांगितलं. आम्ही त्यांना कुठेही काही सांगितलं नाही, कारण का आता साहेबांनी सांगितल्यानंतर आमचं सगळ्यांच्या मनात होतं आता साहेब बोलल्यानंतर कोण नाही म्हणणार आहे. आम्ही सगळे रिलॅक्स झालो. मग साहेबांनाही मध्ये आम्ही काही डिस्टर्ब केलं नाही हे कळल्यानंतर त्यांनी त्यांचं नाटक सुरू केलं. मग कधी शिंदे साहेबांचे कणकोलीतून बोर्ड काढून फोटो काढून टाकायचे, बॅनर काढून टाकायचे, मग मधूनच काहीतरी वेगळं इकडे प्रस्ताव द्यायचे की हे प्रस्तावाला नाही म्हणणार. मी बोललो अरे बाबा तुम्ही 4 कुठे देताय? राणेसाहेब बोलले ना निलेश एकही लढू नको, तर निलेश राणे एकही नाही लढवणार. तुम्ही फक्त राणेसाहेबांच्या तोंडातून येऊ दे की निलेश तू असं असं करायचं आहे तुला. उद्या म्हटले असते भारतीय जनता पक्षाचा इकडे नगराध्यक्ष निलेश उमेदवारी तू सोडून दे, एका झटक्यात हसतमुखाने सोडून दिली असती. मी काय माझ्या सगळ्या सहकार्याने. साहेबांचा निर्णय अंतिम. आमच्या मनात कधीच कपट नाही हो, कधीच. आपल्याला काय मिळवायचं आहे राजकारणामध्ये? अच्छा कुठेही गेला नगराध्यक्ष तरी आमचाच राहणार, बरोबर आहे. आपल्याला डेव्हलपमेंटसाठी जी साथ हवी आहे त्याच्यासाठी आम्ही सत्ता मागतोय ना, की उद्या मला जोड मिळेल, मला जोडीदार मिळतील आणि मी मंत्रालयातून काम चांगलं करून इकडे पाठवू शकीन आणि इकडे इम्प्लिमेंट करीन. ह्याच्यासाठी सत्ता हवी असते. मला दुसरं काय मिळवायचं ह्याच्यातून? काही नाही. मी जे काय लढतोय ह्याच्यातून माझं कुठे प्रॉफिट आहे मला दाखवा ना, की मी माझ्या स्वार्थासाठी करतोय, मला काहीतरी पॉलिटिकली काहीतरी मिळेल, अजिबात नाही. मला सगळं माहिती आहे, माझं नुकसान कळतं आहे, पण मी माझ्या या साथीदारांना मी कसं सोडावं? ते बिचारे माझ्यासाठी आलेत पक्षामध्ये, त्यांना जर आज मी सोडलं तर देव माफ नाही करणार मला. ह्याच्यासाठी मला हे सगळं बोलावं लागतंय, करावं लागतंय. काय करणार? या संदर्भात काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही चर्चा झालेली होती किंवा त्यांची याबाबत भूमिका काय असेल? बघा मी तुम्हाला आत्ताच 2 प्रश्नांच्या अगोदर बोललो की हे काय फिडिंग करतायत सन्माननीय फडणवीस साहेबांना हे मला माहीत नाही. आता ते त्यांच्या
350 नगर परिषदा आणि नगरपंचायती निवडून आणण्याच्या त्या व्यापात आहेत, प्लस त्यांचं मुख्यमंत्री पदाचं काम आणि तो आवाका मोठा असतो. आता हे काय काय बोलतायत तिकडे, वातावरण खराब करून टाकलं सगळं. म्हणून तर आम्ही सांगतोय ना, बाकी फडणवीस साहेब सगळं सांभाळून घेतात, प्रेम देतात. कुठलाही विषय आम्ही घेऊन गेलो तर ठीक आहे, निलेशचं काम आहे अमुक. जर ते सगळे आमच्याशी व्यवस्थित आहेत, त्यांना असं कधी वाटत नाही, मग तुम्हाला का वाटतं? हे चुकीची फीडिंग देतात वरती. बरोबर. आणि तुम्हाला माहिती आहे, नेत्यांना खूप कामं असतात, कुठेतरी फीडिंगवर पण चालतं हे सगळं वातावरण खराब करण्याचं काम. पण फडणवीस साहेब ह्या विषयामध्ये 100% नाही आहेत. मी तुम्हाला सांगतो, त्यांनाही गाफील ठेवलं गेलं आहे, त्यांनाही खरं सांगितलं गेलेलं नाही आहे. आणि साहेब कसे आहेत, साहेब मला फोन करतात, साहेब मला फोनवर सांगू शकतात काही आणि ते सांगतीलही, पण अजिबात त्यांच्या मनामध्ये असं काय नाही मी चुकीचं करतोय असं अजिबात मला वाटत नाही. पण हे काय फीडिंग करतायत सन्माननीय फडणवीस साहेबांना हे मला माहीत नसल्यामुळे, पण ह्याच्यामध्ये 100% फडणवीस साहेबांचा कुठेही 1% कुठे भाग नाही. मी तुम्हाला सांगतो, खात्रीलायक सांगतो. जिल्ह्यात आता 3 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत निवडणूक सुरू झालेली आहे. कणकवलीत तुम्ही शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि बाकी इतर ठिकाणी शिवसेना स्वबळावर लढत आहे. काय चित्र असेल, कशा पद्धतीचा निकाल असेल? आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि कणकवली 4ही ठिकाणी आपले उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आणि बाकी सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार हे निवडून यावेत. जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, वातावरण पोषक आहे. शिवसेनेने जे मागच्या वर्षभरात काम केलं आहे, लोकांना असं वाटतं इकडे कामं होतील, इथे संपर्क आहे, इथे लोक भेटतात, इथे लोक चांगलं बोलतात, इथे लोक उलटं बोलत नाही, इथे लोक शिव्या घालत नाही, इथे लोक सगळं सांभाळून घेतात. सगळं म्हणजे चुकीचं नाही, चांगलं सांभाळून घेतात. असं सगळं असून शिवसेनेमध्ये एक विश्वास, शिवसेनेबद्दल एक विश्वास वाढला आणि त्या विश्वासावर आणि आम्ही जे काही वर्षभरात काम करू शकलो, केसरकर साहेब जे करू शकले, मी करू शकलो, आमचं महायुती सरकार करू शकलं, आम्ही जे काही कामाची डिलिव्हरी दिली त्या विश्वासावर आणि त्या रिपोर्ट कार्डावर आम्ही मतं मागायला जनतेच्या कोर्टात गेलेलो आहे. जनता आमच्यावर आशीर्वाद देईल, आमच्या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद देईल अशी खात्री माझ्या मनामध्ये. आणि सगळीकडे शिवसेना, आमचं मालवण, सावंतवाडी आणि वेंगुर्ला शिवसेना निवडून येईल आणि शहर विकास आघाडी ही कणकवलीत निवडून येईल, हे मला 100% खात्री वाटते. एक शेवटचा प्रश्न, गेले अनेक वर्ष की जे राणे समर्थक होते ते आपली साथ सोडून गेलेले होते, ते आता पुन्हा कुठेतरी तुमच्याशी कनेक्ट होत आहेत, तुमच्या जवळ येत आहेत. असे अजून काही जण बाहेर आहेत, ते पुन्हा असे जवळ येताना दिसतील काय? का नाही दिसणार? ते मनाने गेलेलेच नव्हते, काही कारणामुळे गेले होते. आणि तेव्हा जर तुम्हाला आठवत असेल की मी प्रक्रियेच्या बाहेर होतो, मी लोकसभेला 2014मध्ये हरलो होतो, डिस्टर्ब होतो, म्हणून जरा नव्हतो, जिल्ह्याच्या कुठल्याही विषयात नव्हतो. तर तेव्हा ह्या सगळ्या हालचाली झाल्या आणि काही जवळची लोकं निघून गेली. आता सगळी जवळची लोकं तुम्ही माझ्याजवळ बघाल. मला आता कोण राहिलं नाही असं तुम्ही नावं सांगितली की हा राहिला तर राहील, पण बाकी सगळ्यांना, म्हणून मी सांगितलं, विश्वास वाटतो की शिवसेनेमध्ये मान सन्मान राखला जाईल, इथे कमी लेखलं जाणार नाही, आपली कामं होतील आणि जे आपण कामं घेऊन जाऊ त्यांना आदरपूर्वक त्यांना समोर फॉलोअप मिळेल. आणि आम्हाला जे एक मोठ्या माणसांना काय हवं असतं, वयाने मोठे असतील, कर्तृत्वाने, त्यांना काय हवं असतं, मान सन्मान हवा असतो. कोण पैसे मागायला तुमच्या घरात येतं आहे? कोणच नाही. आपण जर त्यांना विश्वास देऊ शकलो की साहेब तुमचा मान सन्मान राखला जाईल आणि त्यांना वाटायला पाहिजे की मान सन्मान राखला जाईल, राखला जातोय, तर लोक स्वतःहून येतात. साहेब काय करावं लागत नाही. मी त्यांच्या पाया पडतो, कारण का माझ्या वडिलांची सेवा केली आहे त्यांनी, राणेसाहेबांची सेवा केली, मी आजही त्यांच्या पाया पडतो. कारण का अशी लोकं मिळणार नाही. 25-25, 30-30 वर्ष ज्यांनी राणेसाहेबांना दिली, काय मिळवलं हे मला माहीत नाही, किंवा असं काय फार मोठं मिळवलं अशातला भाग नाही. पण इतकी वर्ष राणेसाहेबांबरोबर राहणं हे काय सोपं नाही. तुम्ही बघा, आज 5-5 वर्षाचं रोटेशन होतं आहे कार्यकर्त्यांचं, त्याच्यामध्ये ही लोकं 30-30 वर्ष राहिली. ह्या लोकांचा सन्मान नाही करायचा आपण, तो कोणाचा करायचा? ह्या लोकांना मान नाही द्यायचा, मग कोणाला द्यायचा? म्हणून मी त्यांचा खूप आदर करतो आणि आयुष्यभर आदर करत राहणार. कारण का ह्या लोकांमुळे आम्ही हे दिवस बघू शकलो.
ते त्या वेळेला राणेसाहेबांबरोबर उभे राहिले. राणेसाहेबांना महाराष्ट्र फिरायची मोकळीक मिळाली. महाराष्ट्रामध्ये एक नाव नारायण राणे साहेबांचं झालं. मुख्यमंत्री पदापर्यंत ह्या आमच्या जिल्ह्यातल्या लोकांनी मतदारांनी नेलं. हे उपकारच आहेत ना. म्हणून मान सन्मान हा त्यांचा राखला जाणारच. हे आमच्या शिवसेनेमध्ये आमच्या साहेबांनी तसे संस्कारही दिलेले आहेत. शिंदे साहेबांनी तसं सांगितलं आहे, पहिलं ज्येष्ठांचा मान करा, त्यांना मान सन्मान द्या. हे आमच्या शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं शिकवलेलं आहे. म्हणून तसं होणारच. आणि अजून चेहरे जे तुम्हाला वाटत आहेत ते 100% येणार. नक्कीच. शेवटचं एक लोकांना काय आवाहन कराल? 4 नगरपंचायत, एक नगरपरिषद आहे आणि एक कणकवली नगरपंचायत, काय आवाहन कराल? आव्हान असं नाही, मी आशीर्वाद मागायला आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहोत. शिवसेना मागच्या वर्षभरात जे काय काम करू शकली या जिल्ह्यामध्ये, जे काय आम्ही चित्र विकासाचं आम्ही इकडे उभं करू शकलो, आम्ही फक्त डेव्हलपमेंटच्या माध्यमातूनच आपल्याकडे मतं मागायला येतो आहे, आपले आशीर्वाद मागायला येतो आहे. आपण ह्या 4ही निवडणुकीमध्ये शिवसेनेला विजयी कराल, हे आशीर्वाद आमच्यासोबत आपले असू दे, एवढंच फक्त मी आपल्यासमोर मागणी करतो, विनंती करतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण मतदानाला बाहेर पडावं आणि योग्य त्या उमेदवारांना, शिवसेनेच्या उमेदवारांना आपण मतदान द्यावं, मतं द्यावी, एवढंच फक्त हात जोडून विनंती करतो. जय महाराष्ट्र. एकूणच आमदार निलेश राणे यांनी आता आमदार झाल्यानंतर वर्ष झालं आणि या वर्षभरात झालेली विकास कामे, होणारी विकास कामे एकूणच जिल्ह्याच्या आणि विकास कामाबाबत आपली भूमिकाही स्पष्ट केलेली आहे. शिवाय आता येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा शिवसेनेचा भगवा फडकेल आणि इतर राजकीय भाष्य हे निलेश राणे केलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ही शिवसेनेच्या पाठीशी राहतील असाच ठाम विश्वास आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केलेला आहे. एवढंच नाही तर विकास कामासाठी आपल्याला जनतेने सहकार्य करावं अशा पद्धतीचं आवाहन हे निलेशजी राणे यांनी केलेलं आहे. या विशेष भागात आपण आता इथेच थांबतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा डोलम, पालवण.